इथे मी पार्लेजी बिस्किट घेतले आहेत, 2 पॅकेट आहेत माझ्याकडे. पार्लेजी बिस्किटशिवाय तुम्ही कोणत्याही बिस्किटचा इथे वापर करू शकता. पार्लेजी बिस्किट गोड असतात, त्यामुळे मी ते साखरेचा उपयोग नाही करणार आहे. तुम्ही जर का मारीगोल्ड या अजून कोणते घेत असाल तर थोडंसं तुम्ही साखर टाकू शकता, 1/4 कप वगैरे. आता याला मी ग्राइंड करून घेणार. ग्राइंड झालं आहे व्यवस्थित. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे, किसमिस वगैरे. याला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. 2 स्पून खोबरं किस टाकणार आणि 1 स्पून पिठी साखर. थोडेसे इलायचीचे दाणे टाकणार आहे इथे आणि या सर्वांना आपण ग्राइंड करून घेऊया. आपलं हे मिक्सचर पण तयार आहे. हे मिक्सचर एका बाउलमध्ये काढून घेणार मी. आता यात मी 1 चमचा दूध टाकणार, आणखी 1 चमचा, आणि याला मिळवून घेणार. बस, जास्त दुधाची आवश्यकता नाही आहे. इथे मी थोडा रेड कलरचा उपयोग करणार आहे, फक्त 1 ड्रॉपच टाकणार. इथे आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण याचे लहान लहानसे गोळे करून घेऊया. एवढे आता आपण बिस्किटचा चुरा पण टाकून देऊ. इथे 1 चमचा याच्यात दूध टाकणार मी, अजून 1 चमचा, आवश्यकता असलं तर आपण दूध टाकत जाऊया, पण एकाच सोबत दूध आपण नाही टाकणार. बंद झाला.
इथे पहा सगळे आपले मोदक बनून तयार